दिवशी दिवसच खराब लागतो म्हटल्यासारखं झालंय ते. अंग दुखते आणि थरथर पण होते. थोडीशी लिक्विडच ठेवणार आहे मी, कारण त्याला टॉन्सिल्सचा त्रास होतोय. तुझ्यासाठी छान छान यमी यमी डिश मी खाऊ घालू. छान आहे खरंच. एकीशी ग माझ्या वाशीड. आता ना एवढं जेवण संपवायचं. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आता वाजलेत सायंकाळचे 7:30 आणि 7:30ला व्लॉग सुरू करते मी. आता जेवायला थोड्या वेळाने काहीतरी बनवावं म्हणते आणि माझी तब्येत ओके आहे. पण आज श्रीला स्कूलमधनं आल्यापासून तो बरा होता, पण नंतर ना अचानक त्याला थोडासा त्रास व्हायला लागला. सो आत्ता ताप पण आहे त्याला, थोडा खोकला कफ आहे छातीमध्ये आणि ताप असल्यामुळं मग ते अंग दुखल्यासारखं डोकं दुखल्यासारखं होतं. तर कोमेजला येतो, तर त्याला दवाखान्यात घेऊन जायचंय. आत्ताच जाऊन आले. इथं शेजारी एका ठिकाणी रिक्षाचं काहीतरी त्यांची ओळख आहे म्हणून तिथं बोलून आले. आणि पावसात गाडीवर घेऊन जाणं पण पॉसिबल होणार नाही असं अवस्था आहे. नोंदणी केली आहे मी, परंतु पाऊस कॉन्स्टंट चालू आहे. तर गाडीवर घेऊन जायचं म्हणजे त्याला थंडी पण वाजू शकते, त्यामुळे मग रिक्षा सांगितलाय. तर बघू आता रिक्षा किती वेळात येते. ते बाबांना कॉल केलेला रिक्षावाल्या, पण त्यांचा कॉलच लागत नाही. आज काय झालंय काय माहिती. ते असले की मग ते पटकन येतात, मग आम्ही जात असतो नेहमी. पण काही अडचण आली काय, पण आजचा म्हणजे एक दिवशी दिवसच खराब लागतो म्हटल्यासारखं झालंय ते. तर हे करतायत कॉन्टॅक्ट तिकडनं. बघूया कुठला रिक्षा वगैरे जर मिळाला तर आम्ही आता निघू तिकडे जाण्यासाठी. दाखवते तुम्हाला श्री कसा झालाय. काय त्रास व्हायला बाळाला? हो. काय दुखतंय ग? अंग दुखते आणि थरथर पण होते. थरथर व्हायले. ताप आहे रे बाबू. आणि ताप पण आली. आणि श्वास गेला थोडस हे व्हायलंय ना, म्हणजे नाक ब्लॉक झालंय पूर्ण, आहे की नाही. आणि घसा दुखायलाय. अच्छा, ते व्हायरलच इन्फेक्शन झालंय रे बाबू. तरी आपण मिठाच्या पाण्याने चुळा भरायलोय की नाही दररोज, तरी पण त्याला ते थोडस त्रास होतोच आहे. तर ताप चांगली नसते म्हणून म्हटलं जाऊनच यावं. उगीच बाहेरची औषधं आणून ते देण्यापेक्षा म्हटलं डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन घेऊन मगच ट्रीटमेंट घेऊ, म्हणजे आपल्याला पण रिलॅक्स वाटतं की चला झालंय त्याचं हॉस्पिटलचं, आणि त्याला पण शांत आणि चक्कर पण येईल. होय, त्याला पण शांत झोप लागेल रात्री. सो त्यासाठी तर चला आता वाट बघतोय आम्ही ऑटोची, है ना बाबू. रिक्षा आला की आपण निघू. पांघरायला देऊ बर अंगावरती. थोडासा आराम कर, रिक्षा आला की मी उठवते. त्याला रिक्षावाला पण आलाय, तर आता आम्ही निघतो आणि परत कंटिन्यू करतो तिथे गेल्यानंतर. अच्छा वगैरे पण घेतली, निघतो आम्ही. रिक्षा इकडे आत येऊ शकत नाही, त्यामुळे आम्हाला थोडंसं चालत जावं लागणार आहे. आणि पाऊस काही बंद होत नाही, त्यामुळं मग गाडीवर पण जाता येईल. पाऊस नसताना तर मग गाडीवर पटकन जाऊन आलो असतो आम्ही, है ना बाबू. चल पिल्लू. आम्ही हॉस्पिटलमध्ये. चल बाबू, तर पटकन दाखवून घेतात डॉक्टरांना. पण मेडिकल बंद झालंय खरं तर, दुसरीकडे जावं लागणार मेडिकलसाठी. बघू कसं काय. डॉक्टर आणखी काही आलेले नाहीये. आता कसं वाटतंय?
डोकं दुखतंय, दाखवूया डॉक्टर. ओके चल वेट कर. चला तिथे आलेच सर. वजन करावं. येस काय होतंय सांग श्री तुला. म्हटलं मेडिकलचं कुठं इथून किती आहे तरी. चला बाबू चल, असं आगाऊपणा नाही करायचं. लगेच सुरू झालं. श्रीला आता थोडं जीवाला. चला बाबा. तर दाखवून घेतले डॉक्टरांना आणि त्यांनी सांगितले काही प्रिस्क्रिप्शन वाफ घेण्याची गरज नाहीये. म्हटले तेवढं आणखी जास्त हे नाही, पण घशात जर आणखी उद्या खरखर वाजायला तर घेऊन ये म्हटलं. चला पिलू ठीक होणार श्री, हो ना. ना तू लगेच ठीक होणार बाळाचं. उलट नाही चालायचं. बघ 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 झाला का सुरू आगाऊपणा. ये इकडून बस, इकडून ये बाबा. काका समर्थ मेडिकल आहे ना इथं. समर्थ मेडिकल. हा स्टेट बँकेच्या तिथे. आज पाऊस खूप जास्त आहे पण दररोजच्या पेक्षा. कमी झाला जरा. होय सगळी मिळाली. हा थांब मी घेते बाबा. खरं नव्हती काही, परत ते डॉक्टरांना विचारून त्यांनी हे केलं. बरं झालं मिळाली, नाही तर आणि दुसरीकडे जायची वेळ. होय ये बाळा. छत्री आणि फाईल राहिली. थँक्यू बरं का काका. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का, म्हणजे कसं मला इमर्जन्सीला कॉल करताल का. यांच्याकडे असेल तर चालेल मग. हो हा चला आता औषधं वगैरे घ्यायची. छान ठणठणीत होणार माझं बाळ. हळू आम्ही घरी आता. आणि आता मे बी होप सो की स्त्रीला छान वाटेल, कारण की औषधं वगैरे दिली आहेत डॉक्टरांनी. तिथलं मेडिकल बंद होतं त्यामुळे दुसरीकडे जावं लागलं आम्हाला. पण ते रिक्षावाले काका पण हेल्पफुल होते खरं. त्यांनी थोडीशी मदत केली आहे ना पिल्लू. आता माझं बाळ स्ट्रॉंग होणार आहे, हेल्दी होणार, हो ना. चला आपण आतमध्ये जाऊया. माझं बाळ चला मग काहीतरी खाऊन घे, औषधं खा आणि आराम करायचे. मग छानच होते पिल्लू, है ना. छान होते ना. डॉक्टरांनी श्रीला सांगितलंय की जी आपली मुगाच्या डाळीची खिचडी असते ना तर ती द्या म्हणून. त्याच्यामुळे एकतर त्याला गिळायला पण त्रास होणार नाही, ते हेल्दी पण आहे, डायजेस्ट व्हायला पण सोपं आहे. सो आता मी त्याच्यासाठी ते पटकन बनवते आणि त्यानंतर त्याला औषधं पण द्यायची आहेत. तर भेटते तुम्हाला मी डाळीची खिचडी बनवल्यानंतर. तर आता सगळ्या भाज्या वगैरे कट करून घेतल्यात मी, दाखवते तो. या हिशोबाने गाजर, त्यासोबत इथं ढबू मिरची म्हणजेच ढोबळी मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, हे सगळं टाकून मी छान शेक पदार्थ. चला आता हे सगळं घेऊन किचनमध्ये आणि पटकन बनवते मी इन्स्टंट अशी त्याच्यासाठी मस्त मुगाच्या डाळीची खिचडी. इथं आता आदण आलं की मग मी याच्यामध्ये डाळ आणि तांदूळ टाकते, मीठ टाकते थोडंसं, ते मिश्रीला खायला देते. बनली आपली मस्त अशी या इथं मूग डाळीची खिचडी. आणि पाहू शकता थोडीशी लिक्विडच ठेवणार आहे मी, कारण त्याला टॉन्सिल्सचा त्रास होतोय, तर ते त्याला असं चमच्याने पिता यावं या हिशोबाने मी बनवली आहे. तर आता त्याला ते वाढते आणि बघू त्याला आवडते की नाही ते. तसं तर चव नसते, ताप असेल ना तर तीही टेस्टी पदार्थ दिला तरी चव लागत नाही. तरी पण मला त्याला भरवणं खूप गरजेचं आहे, तर अगोदर मी त्याला खाऊ घालते हे सगळं.
पैसे हवे होते तर माझ्या ना बघ काय आहे? तुझ्यासाठी छान छान यमी यमी डिश मी खाऊ घालू. बघ गरम गरम खायचं थोडंसं छान आणि मग औषधं प्यायची. हां ओपन युअर माउथ. छान आहे खरंच एकीशी. ग म्हणजे वाशीड. आता ना एवढं जेवण संपवायचं आणि औषधं घ्यायची आणि त्यानंतर निन्नू करायची आणि छान वाटलं तर उद्या स्कूलला जायचं, नाही तर सुट्टी. ओके. बघ मग फोटो क्लिक कशाचा? उद्या फोटो क्लिक आहे ना आमचा. हा ते ना आय कार्डचं. मग काय करू? मी टीचरला कॉल करून सांगते परवाच्या दिवशी श्री ठीक होईल त्या दिवशी त्याचे फोटो काढा आय कार्डसाठी. ओके चालेल. हो टेस्ट छान आहे का? हा खरंच आवडली. ओके खावा. मी श्रीला भरवते आणि त्यानंतर निवांत गप्पा मारते तुमच्याशी. अगोदर त्याला भरवते, त्यानंतर त्याला औषधं देते, त्याला झोपी घालते, मग बोलू. आणि पे हे मिक्स करायचं याच्यात. जसं नव्हतं करायचं ना असं दाबायचं होतं. मग बघ ह्याच्यामध्ये केवढं भारी गेम दिलाय लहान मुलांसाठी. हा ते बघ ह्याच्यामध्ये डार्क ब्लू कलर दे. जरा ओपन युअर माउथ. चला चला एक एक शेवटचं. चला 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 झालं आता एवढंच आहे. शांत बाळ आहे माझं. हा धरा. ओपन युअर माउथ पिल्लू. कम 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 कम. येस डन. कुठलं टेस्टी होतं हे वाला टेस्टी नाहीये. हे आपण आता नेक्स्ट टाइम अगोदर देऊ. ओके लास्टला हे देऊ. ओके चला झालंय श्रीचं औषध पिऊन. श्रीला खाऊ घातलंय, त्यानंतर औषधं वगैरे दिलेली आहेत. आता तो आराम करतोय. तर आता मी माझं थोडंसं पोटापाण्याचं बघते आणि त्यानंतर मग आज एडिटिंग वगैरे मी काही करणार नाही, कारण की पूर्ण लक्ष त्याला देणं गरजेचं आहे. सो बघू कसं काय उद्याचं होतंय ते. आणि जर एखादा जुना व्लॉग आला तर प्लीज समजून घ्या, कारण अगोदर काही व्लॉग एडिट करून पेंडिंग आहेत तसेच, फक्त ते शेअर करायचे राहिलेले आहेत. तर उद्याचा दिवस ते चालवून घ्या. आणि आता सध्या मला त्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. सो त्याला बरं वाटलं तर उद्या शाळेत पाठवीन, अदरवाईज मी त्याला नाही पाठवणार उद्या. त्याच्या मॅमला कॉल करून सांगेन की त्याची तब्येत ठीक नाही आहे म्हणून. आणि सगळे तर आपल्याकडे पेपर्स वगैरे तर आहेतच दवाखान्याचे, त्यामुळे काही प्रश्नच येत नाही. तर आज खरंच खूप धावपळ झाली, पण सगळ्यात भारी तेव्हा वाटलं जेव्हा ऐन वेळेला डॉक्टर पण अवेलेबल झाले आणि त्याहून मेडिकल बंद होतं. पण आम्ही बाहेर इकडे थोडंसं त्या रिक्षावाल्या काकांना मी रिक्वेस्ट केली आणि म्हटलं की दादा थोडंसं पुढे आपण बघूया का. आणि खरंच ते बरं झालं की सगळ्या गोळ्या औषधं पण मिळाली, त्यामुळे त्याला आता थोडंसं रिलीफ वाटेल. रात्री छान त्यालाही झोप लागेल, मलाही झोप लागेल. तर चला आता बरंच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. आय होप तुम्हाला नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. गुड नाईट, बाय.